नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बुलेटिन मध्ये आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। आता पाहूया सविस्तर बातम्या। माजी खासदार विनायक राऊत तसेच नगरसेवक गिरीश राऊत यांनी गिरिजा राऊत यांच्याशी अमानुष वागणूक दिल्याचा आरोप करत भाजपच्या महिला मोर्चाच्या वतीने या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आलाय। या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित महिलेला न्याय मिळावा यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून निवेदन देण्यात येणार असल्याची माहिती भाजपा जिल्हाध्यक्ष श्वेता कोरगावकर यांनी दिली। ओरोस येथील वसंत स्मृती येथील भाजप जिल्हा कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या। यावेळी जिल्हा परिषद महिला व बालकल्याण सभापती अनुराधा नारकर, भाजप महिला मोर्चा जिल्हा सरचिटणीस अदिती सावंत, जिल्हा परिषद सदस्य आरती पाटील आणि सुप्रिया वालावलकर उपस्थित होत्या। तुम्ही सर्वजण ज्ञात आहात, काल माजी खासदार विनायक राऊत यांच्या सुनबाईंनी जी तक्रार काल केली त्याबद्दल मी पहिल्यांदा भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा सिंधूरच्या वतीने जाहीर निषेध करते। ज्या लोकप्रतिनिधीच्या घरातून अशी अघोरी वृत्तीबद्दल तक्रार होणे म्हणजे निंदास्पद आहे। आज महाराष्ट्रात देवाभाऊंचं, लाडक्या बहिणींचं सरकार आहे आणि सावित्रीबाई फुलेंच्या महाराष्ट्रात जर अशा अघोरी कृत्याला जर एक महिला जर अशी बळी पडत असेल तर हे पुरोगामी महाराष्ट्रासाठी खूप अशी घातक गोष्ट आहे। राज्यात आज जादूटोणा विरोधी विधेयक मंजूर आहे आणि आम्हाला खात्री आहे की हा कायदा आमच्या महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे। मी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनासुद्धा आमचे पालकमंत्री नितेशजी राणे यांच्याद्वारे ह्या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन त्या महिलेला न्याय मिळवण्यासाठी आम्ही निवेदन देणार आहोत। तसेच महाराष्ट्र पोलीस बंधूंनाही मी नम्र विनंती करते की ह्या प्रकरणाचं सखोल असा त्यांनी तिढा उचलून त्या आपल्या बहिणीला न्याय देण्याचा प्रयत्न करावा। आज ही अघोरी वृत्ती जी आपल्या जिल्ह्यामध्ये दिसून आली त्यासाठी सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे यांनासुद्धा आम्ही कळकळीची विनंती आणि एक निवेदन देणार आहोत की जी जादूटोणा, बुवाबाजी किंवा अघोरी वृत्ती जर ह्या जिल्ह्यामध्ये अशी आढळून येत असेल तर त्यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी आणि या आपल्या महिलांना या अत्याचार होणार नाही याची आम्हाला खात्री आहे। तसंच महिला आहे हा फक्त कुटुंबाची आधार नाही तर तो संपूर्ण समाजाची पायाभूत असा आधार आहे। एका महिलेवर जर अशी आज अत्याचार होत असेल तर हे योग्य नाही आहे, संपूर्ण समाजावर अन्याय होत होईल असं आम्हाला वाटतं। आज बघताय तुम्ही की आज समाजामध्ये वावरताना जर महिलेला सन्मान मिळाला असेल तर आज आपल्याला तो मिळवलेला सन्मान हा आपल्या एक महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद आहे आणि मी आज संपूर्ण महाराष्ट्रातील उभाट्या आणि महाविकास आघाडीच्या महिला पदाधिकाऱ्यांना आज अशी आव्हान देते की ज्याप्रमाणे तुम्ही आज आमच्या पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी, मुख्यमंत्री आमचे देवेंद्रजी आणि खासदार सन्माननीय नारायण राणे यांच्यावर जशी टीका करता त्याप्रमाणे आज या महिलेला न्याय मिळवण्यासाठी तुम्ही आज आवाज उठवाल का?
तसेच आज आमच्या संपूर्ण सिंधुदुर्गामध्ये महिला मोर्चाच्या मार्फत मंडल अध्यक्ष संपूर्ण यावर निषेधासाठी आज संपूर्ण सिंधुदुर्गामध्ये पत्रकार परिषद घेणार आहेत. जी पालकमंत्र्यांना या सखोल चौकशीसाठी मुख्यमंत्र्यांना देण्यासाठी एक निवेदन देणार. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर कणकवलीत वारकरी संप्रदायाचा भक्तिमय उत्साह ओसंडून वाहतोय. कणकवली ते पंढरपूर पायवारीची परंपरा यंदाही कायम राखण्यात आली आहे. विशेष म्हणजे या वारीत युवकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळतो. टाळ मृदुंगांचा निनाद, हरिनामाचा गजर आणि विठ्ठल भक्तीचा अखंड उत्साह हा अनुभवत वारकरी पंढरपूरच्या दिशेनं मार्गक्रमण करत आहेत. पाहुयात हा भक्तिमय प्रवास. कणकवली शहरातून आयोजित करण्यात आलेल्या या पायवारीला वारकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभतोय. विजय डेगवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली वारकरी कोल्हापूर येथील नागनाथ भजनी मंडळ नागदेववाडी यांच्या समवेत पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान करतात. टाळ मृदुंग आणि विठ्ठल नामाच्या गजरात संपूर्ण वातावरण भक्तिमय झालंय. ज्येष्ठ वारकऱ्यांसोबत मोठ्या संख्येनं युवकही या वारीत सहभागी झाले. त्यामुळे वारकरी संप्रदायाची परंपरा नव्या पिढीपर्यंत पोहोचवत असल्याचं समाधान वारकरी व्यक्त करतात. यंदाच्या वारीत विजय डेगवेकर, शंकर धुरी, हर्षल अंधारी, अमित सापळे, शशांक बेळेकर, विशाल कसालकर, अक्षय चव्हाण, तेजस काणेकर, निवृत्ती धडाम, राजेश चव्हाण, तुषार तांडेल, विद्याधर सावंत, काका कसालकर, कौशिक अंधारी, राजू हडकर, ज्ञानेश्वर चौगुले, प्रसाद देसाई, श्यामसुंदर मेस्त्री, अच्युत वाळके, संकेत मसूरकर, मंगेश सदडेकर, सिद्धेश कुशे यांच्यासह अन्य देखील वारकरी सहभागी झाले. विठ्ठल भक्तीचा हा प्रवास उत्साहात सुरू आहे. कणकवलीतल्या स्वयंभूरवनाथ आणि परमपूज्य बालचंद्र महाराज काशी विश्वेश्वर महाराज यांच्या कृपेने आज कणकवलीतील परमपूज्य बालचंद्र महाराज सांप्रदायिक मंडळाची दरवर्षीप्रमाणे पंढरीची वारी आज 13 तारीखला सकाळी 5 वाजता कणकवलीतून निघाली आहे. आज ती कोंढा मार्गे वैभववाडी मार्गे ती पंढरपूरला जाणार. एकूण 13 दिवसाचा हा प्रवास आहे. तरी या प्रवासाचं आणि या वारीकरी संप्रदायाचं विजय डेगवेकर यांनी पूर्ण चांगलं असं नियोजन करून त्याच्यात कुठल्याही संप्रदायातील लोकांना काही त्रास न होता ते पूर्ण होईपर्यंत ते सर्वांची काळजी घेतात आणि सर्वांना सुखरूप पंढरीपर्यंत नेऊन पंढरीचं दर्शन घडवतात. आणि या पंढरीच्या दर्शनासाठी आलेले सगळे वारकरी मंडळी आज पूर्ण उत्स्फूर्तपणे आज तरुण पिढी आज याच्यामध्ये भरपूर प्रमाणात सहभागी आहे. तसंच आमची आज जाणकार लोकसुद्धा आज या वारीमध्ये सहभागी झालेली आहे. तरी या वारकरी संप्रदायाचा एक आनंदपूर्ण असा वातावरणात आज टाळ मृदुंगाच्या गजरात आज आम्ही पंढरीकडे निघालेलो आहोत. आणि कधी पंढरीच्या दर्शनानं आम्ही हे असं पूर्ण आम्हाला समाधान वाटतंय की या वारीतनं आम्हाला समाधान मिळतं. तरी प्रत्येकानं ही वारी एकदा तरी अनुभवायची असं मला वाटतं. अयोध्या येथील श्रीराम मंदिरातील दानपेटी चोरी प्रकरणी दोषींवर तात्काळ कठोर कारवाई करून त्यांना कडक शिक्षा करण्यात यावी अशी मागणी काँग्रेसचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष अरविंद मोंडकर यांनी केली. या घटनेच्या निषेधार्थ सावंतवाडी येथील पंचम देवस्थान श्री साई मंदिरात प्रार्थना, पसायदान आणि भजन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. त्यानंतर काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी सावंतवाडी पोलीस ठाण्यात निवेदन सादर केलं. यावेळी मोंडकर म्हणाले, अयोध्येतील राम मंदिरात देशभरातून लाखो भाविक दर्शनासाठी येतात आणि श्रद्धेनं दानपेटीत देणगी अर्पण करतात. अशा पवित्र स्थळी चोरीसारखी घटना घडणं अत्यंत निंदनीय असून यामुळे भाविकांच्या भावना दुखावल्या गेल्यात. या प्रकरणातील दोषींना कठोर शिक्षा व्हावी तसेच त्यांना सुबुद्धी द्यावी अशी मागणी आहे. यावेळी तालुका अध्यक्ष अभय मालवणकर,
ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर, माजी नगरसेवक राजू मसूरकर, माजी जिल्हाध्यक्ष समीर वंजारी, कौस्तुभ पेडणेकर, अरुण भिसे यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. श्री प्रभू रामचंद्रांच्या मंदिरातील दानपेटीच्या बाबतीत त्या ठिकाणी जी चोरी झालेली आहे, दानपेटी लुटलेली आहे, त्या सर्व चोरांना देवाने श्री प्रभू रामांनी सद्बुद्धी द्यावी या उद्देशाने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या आदेशानुसार आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेल्या आठवड्याभरापासून राम मंदिर, हनुमान मंदिर, शंकराचं मंदिर, साईबाबा मंदिर, गणेश मंदिर अशा अनेक ठिकाणी देवळांच्या समोर हा सत्याग्रह आम्ही करत आहोत. राम मंदिरात जी चोरी झालेली आहे ती त्या ठिकाणी जी देणगी लोकांनी दिलेली आहे त्या बाबतीत जी अफरातफर तिथे झालेली आहे ती चौकशी लवकरात लवकर व्हावी. त्या सर्वांना देवाने सद्बुद्धी द्यावी, तसेच न्यायालयानं देखील त्या ठिकाणी त्यांना शिक्षा द्यावी यासाठी आज आम्ही सर्व काँग्रेस जन इथे जमलेले आहोत आणि आज आम्ही हे भजन सादर केलेलं आहे. पावसाळा सुरू झाला की वेध लागतात ते वर्षा पर्यटनाचे. वर्षा पर्यटनासाठी पर्यटकांची मोठी वर्दळ पाहायला मिळते. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मभूमीतील सुरक्षित आणि निसर्गरम्य असा पोंभुर्ले येथील धबधबा प्रवाहित झाला असून निसर्ग सौंदर्यानं नटलेला अत्यंत सुंदर आणि सुरक्षित असा हा धबधबा सध्या पर्यटकांना चांगलीच भुरळ घालतोय. पाऊस सुरू झाला की वेध लागतात ते वर्षा पर्यटनाचे. आता आपण आलो आहोत पोंभुर्ले या धबधब्यावर. चला तर या ठिकाणी पोंभुर्लेचा धबधबा कसा आहे ते आपण पाहूया. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांची जन्मभूमी असलेल्या पोंभुर्ले गावातील हा धबधबा सध्या पर्यटकांचं मुख्य आकर्षण ठरतोय. कोल्हापूर विजयदुर्ग राज्यमार्गावर पोंभुर्ले हे गाव वसलेलं आहे. मुंबई गोवा महामार्गावरील तळेरे या ठिकाणापासून हे गाव साधारण 20 किलोमीटर अंतरावर आहे. या धबधब्यावर जाण्यासाठी रस्ता अत्यंत सुयोग्य आणि वाहतुकीसाठी सोयीचा आहे. पोंभुर्ले धबधब्यावर येणाऱ्या पर्यटकांची संख्या दिवसेंदिवस वाढते. या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांसाठी विविध मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी महाराष्ट्र लोकाधिकार समितीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रसाद करंदीकर आणि पंचायत समिती सदस्य सादिक डोंगरकर यांच्या माध्यमातून शासन स्तरावर सातत्यानं सकारात्मक पाठपुरावा केला जातोय. धबधब्यावर पर्यटकांचा वाढता ओघ पाहता भविष्यात स्थानिक ग्रामस्थांना आणि तरुणांना रोजगाराच्या मोठ्या संधी निर्माण होणार आहेत. पर्यटन स्थळावर वाहनांची गर्दी होत असल्यानं इथं लवकरात लवकर सुसज्ज पार्किंगची सुविधा निर्माण व्हावी अशी मागणी पर्यटकांमधून आणि स्थानिकांमधून केली जाते. रविवारून आलोय आणि पहिल्यांदा फर्स्ट टाइमच आलो, पण हा धबधबा बघून चांगला वाटला. इथे एन्जॉयला खूप मजा आली. धन्यवाद. इथं तरी फार सुविधा आहे, फक्त बाहेर स्टॉल बी असले तर बरं खायला बियाला काय मिळालं तर चांगलं होईल. आणि एक पायवाट आहे ती चांगली झाली पाहिजे, कारण येताना घसरायला होतं. पायवाट असेल तर फॅमिलीसाठी पण चांगलं आहे, बाकी योग्य आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनाने इथे एक पाहिजे किंवा ट्यूब बीप अशा थोडंसं खोल आहे, पण एक माहितीचा बोर्ड पाहिजे, साईन बोर्ड, तर चांगलं वाटेल. मला वाटतंय मी गेले 3-4 वर्ष येतं. माझंच गाव आहे, मी नडगिरतला आहे, पण थोडं सुखसुविधा झाल्या पाहिजे. लोकांना यायला पायवाट झाली पाहिजे. आता इथनं रस्त्याला एसटी येते, थोडा रस्ता वाढला पाहिजे. थोडा लोकांना गाडी पार्किंगला इथे नाही तर निघण खाली जरी जागा झाली पाहिजे. बाकीच्या अशा नाही, पार्किंग तरी झाली पाहिजे ॲटलिस्ट खाली जरी. बाकी ते ट्रेक करून आले तरी चालेल आम्हाला, काय हरकत नाही. ट्रेकला पाणी बिनी किंवा खाली काय छोटी मोठी दुकानं कधी लागली ना तरी भरपूर होईल, बाकी काय नाही. सुरक्षित आहे, पण जर तुम्ही काय गालबोट न लावता काय उंगल्या केला नाही तर ठीक आहे. तुम्ही नीट या, नीट खावा, आपलं नीट करा, कचरा विचरा टाकू नका, बाकी सगळं नीटच आहे. पर्यावरण आपलं काय, आपलं सांभाळून घेणं. आता आम्ही पण दरवर्षी येतो, पण आम्ही पण येतो, सगळं एन्जॉय करतो, सामान आणतो, फक्त कचरा बिचरा कचरा करू नका. आमची जागा आहे, शकतो. नीट वापरा, नीट जपा, संस्कृती जपा. तुम्हाला पण ती फळणार आणि आपल्याला सगळ्यांना फळणार. नीट करा, जे काय आहे ते करा, आपलं करा, खावा पिवा. इथे आम्ही जेवण पण बनवायचो. सगळं करा, साफ करा आणि निघून जावा.
बाकी काय हे नाही. संपन्न नसलेला हा पोंभुर्ले येथील धबधबा आहे. या ठिकाणी सोयी सुविधा जर आणखीन स्वरूपात झाल्या तर मोठ्या संख्येने या ठिकाणी जे आहे ते पर्यटक या ठिकाणी दाखल होतील आणि या ठिकाणचा निसर्गाचा आनंद घेतील. कोकण 7 लाईव्हसाठी नागेश सुकंडे, देवगड. माजी खासदार विनायक राऊत यांच्या कृतीमुळे संपूर्ण जिल्ह्याला काळीमा फासलाय. या कृतीचा आम्ही निषेध करीत असून या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी वैभववाडी महिला भाजपा तालुकाध्यक्षा प्राची तावडे यांनी केली आहे. काय म्हणाल्यात तावडे पाहूया. आज भाजप वैभववाडी तालुका महिला मोर्चाच्या वतीने आम्ही विनायक राऊत माजी खासदार आणि आजी आमदार हे नगरसेवक आहेत गीतेश राऊत यांच्यावर एक निषेध करतोय त्यांच्या कृतीचा. कारण एका महिलेचा त्यांनी जो छळ, मानसिक छळ, शारीरिक छळ केलाय त्याच्याबद्दल आम्ही जाहीर निषेध करतोय. विनायक राऊत हे माजी खासदार आहेत. ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याने त्यांना 2 वेळा खासदार केले. आज खरं म्हणजे त्यांनी या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा अपमान केलाय. कारण ही सिंधुदुर्ग भूमी आहे ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदपावलाने पावन झालेली आहे आणि अशा या सिंधुदुर्ग जिल्ह्याला त्यांनी आपल्या कृतीने काळीमा फासल्याचं दिसतंय. कारण काय तर आज सुनेला त्यांनी जी वागणूक देत आहेत ही वागणूक पूर्णपणे एवढी म्हणजे आपल्याकडे तर सिंधुदुर्गात मुलीला सून अशी मानतच नाही. आपल्या सुनेला मुलीप्रमाणे वागवतो आणि त्यांना त्याची वागणूक दिली जाते. आणि आज त्यांनी जी वागणूक आपल्या सुनेला देत आहेत त्याचा आम्ही तर सगळ्या महिला मोर्चाच्या वतीने जाहीर निषेध करतोय. कारण सिंधुदुर्गात हुंडाबळी किंवा इतर हे विषय, महिलांवर अत्याचार तुम्हाला बघितलात तर कुठल्याही महाराष्ट्रात असं आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासारखं कुठला जिल्हाच नाही आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यात कधीही एवढे असे छळवणुकीचे प्रकार, हुंडाबळी वगैरे असे झालेच नाहीत. आणि आज शिवसेनेचे लोकप्रतिनिधी आज 2 वेळा जे खासदार म्हणून निवडून गेले अशा माणसाच्या घरात आज महिलेवर अत्याचार होतोय. आज त्यांनी जो आम्ही ज्यावेळी आम्हाला कळलं की त्यांच्या सुनेने पोलीस ठाण्यात जेव्हा तक्रार दाखल केली त्यावेळी त्या म्हणजे खूप बुवाबाजी, म्हणजे हा आता असं म्हणायला हरकत नाही की हा कोकणचा खरात म्हणून म्हणायला हरकतच नाही. जी मागे जो खरात म्हणून एक प्रकरण झालं त्याप्रमाणे हेही त्याच प्रकारचे आहेत. बुवाबाजी, जादूटोणे हे प्रकार करून मुलीला, जर तुमचा मुलातच प्रॉब्लेम असेल तर तुम्ही त्या बुवाबाजी करून हे करून काही मुलं वगैरे होण्याचे प्रकार असतात काय? हे यांना एवढं स्वतः हे लोकप्रतिनिधी असून सुद्धा त्यांना कळत नाही. आज हा जो मानसिक छळ चालवलाय. आणि मला सुषमा अंधारेंना एक प्रश्न विचारायचा आहे की त्या हेरवी सूट झालं, काही विषय झाले की त्या बोलतात. आज कुठे आहेत? आज त्या गप्प का आहेत? आज का बोलत नाहीये? आज ह्या विषयावर त्या महिलेच्या बाजून का उभ्या राहत नाहीये? का तर ते शिवसेनेचा तो एक पदाधिकारी आहे म्हणून काय? कारण काय? नाही तर हेरवी जरा काय कुठल्या इतर पक्षांचा काही विषय झाला की त्या लगेच त्यांची बडबड सुरू करतात. आणि आज एवढ्या महिलेवर अत्याचार होतोय, तिच्यावर छळवणूक होते आणि ह्या विषयावर आता त्या बोलत नाहीयेत. असं का? असा हा मला प्रश्न सुषमा अंधारेंना विचारायचा आहे. आता ते त्यांच्या ह्याच्यावर आल्यावर खोटे आरोप, ती बिचारी, तिला जर कोणाचं हे आता एवढं राजकीय पाठिंबा आहे त्यांचा आणि उद्या ते दबाव पण आणू शकतील. आणि आमची तर ही मागणी आहे की निपक्षपणे ह्या प्रकरणाचा तपास करून त्या बिचाऱ्या महिलेला, त्यांच्या सुनेला न्याय द्यावा. कारण ते आता त्यांच्या अंगावर आल्यावर खोटे नाटे आरोप लावणारच की एवढे मागत होती, अशी करत होती. एखादी महिला उगाच आपल्यावर एवढे असे आरोप लावेल का? पैशासाठी विषय असेल तर कशासाठी अशी मला वाटत नाही एखादी महिला एवढं करू शकते. आता मधला पिरियड मध्ये तिला वाटलं असेल कारण राजकीय आहे, त्यांना उगाच त्रास झाला असता काही गोष्टी, असं मला वाटतंय की राजकीय दबावामुळे त्या एवढ्या दिवस गप्प राहिल्या असतील असं मला वाटतं. खरं तर ही घृणास्पद गोष्ट आहे. इकडे आपण भजनी बुवा म्हणायचं, देवाचं नाव घ्यायचं आणि इकडे तोंडी मुखी म्हणजे राम घ्यायचं आणि काळं कृत्य करायचं. खरं म्हणजे हे भजनी बुवा ह्या संज्ञे म्हणजे नावाला सुद्धा त्यांनी काळीमा फासलाय. तुम्ही जर एक भजनी कलाकार म्हणजे काय असतो, तो देवाचं नामस्मरण करतो, त्या भजनाच्या नावाने लोकांचं एक प्रबोधन होतं त्या ह्याच्यातनं. आणि अशा ह्याचा माणूस असून
तो आज जर सुनेचा छळ करतो तर इतर मला वाटतं इतर महिलांना काय न्याय मिळत असेल आणि ह्यांच्याकडे जर एखादी महिला न्याय मागायला गेली तर काय न्याय मिळणार. त्यांनी ह्याचा अपमानच केलेला आहे. या भजन कला जी कला आहे भजनी कला याचं कलेचा तर त्याने अपमान केलेला आहे. कारण ह्याच्यातून त्यांनी त्या महिलेवर जर अत्याचार होत असेल तर उगाच आपली भजनं ही दाखवण्याची एक त्यांचं हे आहे असं मला वाटतं. राज्यातील प्राथमिक शिक्षण व्यवस्थेपुढे गंभीर प्रश्न उभा राहिलाय. एका बाजूला राज्यातील तब्बल 9,000 एकशिक्षकी शाळा शिक्षकांच्या कमतरतेवर चालतात, तर दुसऱ्या बाजूला मतदार यादी विशेष पुनरीक्षण अर्थात BLOच्या कामासाठी 45,000हून अधिक शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या दैनंदिन अध्यापनावर परिणाम होत असल्याची चिंता व्यक्त केली जाते. याबाबत शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे काय म्हणाले पाहूया. महाराष्ट्रात राज्यभर सध्या SIRचं काम सुरू आहे आणि या संदर्भामध्ये राज्यातील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये BLOच्या ड्युट्या आलेल्या आहेत. या संदर्भामध्ये मी राज्य शासनाकडे अधिवेशनामध्ये जे पावसाळी अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये प्रश्न सुद्धा उपस्थित केला होता की जर का मोठ्या प्रमाणात जर शिक्षक हे BLOच्या ड्युटीवर जर गेले तर विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार आणि विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झालं तर ते भरून कशा पद्धतीमध्ये निघणार. म्हणून शासनाला मी विनंती केली होती की कमीत कमी शिक्षकांना BLOच्या ड्युट्या द्याव्या. काही ग्रामीण भागात जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्या ठिकाणी एक शिक्षकी शाळा आहे. जर तो एक शिक्षक BLOची ड्युटीचं काम करायला जर गेला तर त्या ठिकाणी शाळा भरणार कशी आणि त्या विद्यार्थ्यांना शिकवणार कसं या संदर्भात सुद्धा मी माननीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्याशी बोललेलो आहे. लवकरच त्याच्यावरती बैठक होईल आणि तोडगा निघेल जेणेकरून ज्या आशा वर्कर आहेत किंवा अंगणवाडी सेविका आहेत त्यांना हे काम द्यावं आणि शिक्षकांना फार कमी प्रमाणामध्ये द्यावं. त्याचबरोबर एक शिक्षकी ज्या ठिकाणी शाळा असेल त्या ठिकाणी हे काम देऊ नये अशा प्रकारची विनंती मी शासनाला करणार आहे. आणि जास्तीत जास्त समजा एखाद्या शाळेमध्ये 10 शिक्षक असतील तर 1 किंवा 2 शिक्षकांना ते काम द्यावं. कारण हे BLOचं काम वर्षानुवर्ष मोठ्या प्रमाणामध्ये करावं लागतं आणि ते करण्यासाठी आमचा नकार नाही, आम्ही ते करतोच. पण सगळेच्या सगळे शिक्षक जर त्या कामासाठी जुंपले तर विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ शकते. या गोष्टीवरती शासन निश्चितपणे दखल घेईल असा मला या ठिकाणी विश्वास आहे. राज्य शासनाच्या मागेल त्याला काजूकलम या योजनेवर दोडामार्ग तालुक्यात प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. शेतकऱ्यांसाठी आलेली सुमारे 5,000 काजूकलम करपलेली आणि निकृष्ट अवस्थेत असल्याचा आरोप लाभार्थी शेतकऱ्यांनी केलाय. त्यामुळे शेतकऱ्यांनी ही कलम स्वीकारण्यास नकार देत ती थेट परत पाठवली असून कृषी विभागाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. योजनेचा लाभ दर्जेदार स्वरूपात मिळावा अशी मागणीही शेतकऱ्यांनी केली आहे. आज या ठिकाणी राज्य सरकारचा कृषी विभागाचा जो कार्यक्रम मागेल त्याला काजू कलमे या अंतर्गत या ठिकाणी शेतकऱ्यांना मोफत काजू कलमे वाटप करण्यासाठी या ठिकाणी शेतकरी जमा झाले होते. आणि ही काजू कलमे रायगडहून आणलेली होती आणि जी रायगडहून कलमं आणली या ठिकाणी शेतकऱ्यांनी पाहिलं त्या गाडीमधली कलमं तर पूर्णपणे ती निकृष्ट दर्जाची होती. काही कलमं मेलेली होती, काही त्या ठिकाणी करपलेली होती. अशा पद्धती ही कलमं आणून या ठिकाणी शेतकऱ्यांना मोफत देतो म्हणून सांगून हा कार्यक्रम या ठिकाणी कृषी विभाग करत होता. यामुळे आम्ही या ठिकाणी बघितली, शेतकऱ्यांनी बघितली, आम्हाला ही कलमं नको म्हणून सरळ सांगितली. आमच्या विभागामध्ये दोडामार्गमध्ये मोठ्या प्रमाणात काजू पीक या ठिकाणी होतं आहे आणि इथे पण मोठ्या नर्सरी आहेत. तर आम्हाला इथूनच नर्सरीमधून आम्हाला काजू कलमे ती मोफत द्या अशी शेतकऱ्यांनी या ठिकाणी मागणी केली. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसार लाईव्ह. धन्यवाद.